तर तुमचं सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। तर आत्ता आम्ही आहोत घरी। तर इथून आम्ही जाणार आहोत मालवण बीचला। तर तिथे जाऊन आम्ही खूप वेगळी मज्जा करणार आहे। तर तुम्हाला ते सगळं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता आम्ही कसालपासून पुढे थोडं मालवण डेपोच्या दिशेने निघालोय। तर आमचा एक कलीग आहे प्रज्योत, जो की नापण्याचा म्हणजेच आपल्या इकडचा वैभववाडीचा आहे। तर त्याने आम्हाला इथला कॉन्टॅक्ट नंबर दिला। तर हे जे दादा आहेत नागेश दादा, त्यांचा हा वॉटर स्पोर्ट्सचा मालवण बीचला बिझनेस आहे। तर आम्ही आता तिथे त्याच्या ओळखीवरतीच निघालो। तर आम्हाला इथे चांगली सर्व्हिससुद्धा त्याच्यामुळे मिळेल अशी आम्ही आशा करतोय। तर चला आता पुढे जाऊन बघूया आपल्याला काय काय मज्जा करायला मिळते आणि आमचे वॉटर स्पोर्ट्स कसे होत आहेत ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे। आता आम्ही चाललोय वॉटर स्पोर्ट्ससाठी। तर हा माणूस आम्हाला घ्यायला आले आहे। आज सगळे वॉटर स्पोर्ट्स करून देईल। हा प्रज्योतचा ओळखीचा आहे, त्यामुळे आम्हाला चांगला डिस्काउंट मिळालेला आहे। थँक्यू। हे बघा, तुम्ही आता इथे मालवणला जे आलेला आहे ते मालवणला आपल्याकडे राईड साठी आलात तुम्ही, बरोबर आहे। ते राईड मध्ये आपल्याकडे बरेच प्रकारचे पॅकेज आहेत, म्हणजे 2 ते 3 प्रकारचे आपल्याकडे पॅकेज आहेत। आता पॅकेज म्हटल्यानंतर प्रत्येकाला एक मिनिमम 5 राईड येतात, बरोबर। त्या 5 राईड मधले महत्त्वाची आपली जी राईड आहे ती म्हणजे आपलं स्कुबा डायव्हिंग। कारण बरेच लोक जे इथे येतात ते मोस्टली स्कुबा डायव्हिंग साठी येतात, कारण आपल्याकडे मालवणमध्ये जी स्पेशालिटी आहे ते स्कुबा साठी करून दिली जाते। तर त्या पॅकेज मध्ये तुम्हाला जी राईड आहेत, पहिले आपलं स्कुबा डायव्हिंग आहे। स्कुबा डायव्हिंग तुम्ही करून आलात, इथे उतरलात, व्हिडिओ शूटिंग घेतलात की दुसरी आपली जी राईड आहे ती पॅरासेलिंग, बरोबर आहे। पॅरासेलिंगला तुम्ही वेगळ्या पॉईंटवर जातात। प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली पॅरासेलिंग हे प्रत्येकाला हे वेगवेगळ्या प्रकारे उडवलं जातं, म्हणजे तुम्हाला वेगळं आहे, लाईना वेगळा आहे, म्हणजे प्रत्येकाला सिंगल राईड आहे। जसं आपलं स्कुबा सिंगल आहे तसं पॅरासेलिंग हे सिंगल तुम्हाला उडवलं। हे दुसरी आपली राईड आहे, म्हणजे स्कुबाचा पॉईंट वेगळा आहे, उतरलात, व्हिडिओ शूटिंग घेतलात की आपला दुसऱ्या बोटने तुम्ही बाहेर जातात, ते पॅरासेलिंग आता दुसऱ्या बोटने जातात, बरोबर आहे। हे आपले 2 स्पेशल राईड आहेत जे तुम्हाला वेगळा एक एक्सपिरियन्स देऊन जातात। एक तर वरती जायचं आहे आणि एक तर पाण्याखाली जायचं आहे। हे दोन्ही आपले जे राईड आहेत ते वेगवेगळे आपल्याला एक्सपिरियन्स देऊन जातात। हे 2 झाल्यानंतर तुमचे 3 राईड इथे किनाऱ्याला दिले जातात। त्यामुळे तुम्हाला पहिल्या म्हणजे आपली बनाना राईड आहे, ते बघा, जे आपण येऊन तुम्हाला किनाऱ्याला पलटी करतात, ही आपली बनाना राईड आहे। त्यानंतर आपली जेट स्की म्हणजे आपली स्कूटर राईड आहे, बघा, ही स्कूटर राईड तुम्हाला दुसरी दिली जाते। अदर राईड आहे तिसरी म्हणजे स्लिपिंग बंपर, म्हणजे बंपर झोपून असतो, समोरून त्याला स्पीड बोट उडते। म्हणजे टोटल राईड आपल्या झाल्या किती? एक तर स्कुबा डायव्हिंग आहे, पॅरासेलिंग आहे, अदर 3 मध्ये बनाना, जेट स्की आणि स्लिपिंग बोट। टोटल प्रत्येकाला 5 राईड हे दिले जातात। स्कुबा डायव्हिंग सिंगल आहे, पॅरासेलिंग पण सिंगल आहे आणि बंपरवर 3 ते 4 लोक बसतात, बनानावर 5 ते 6 लोक बसतात, अशी त्यांची कॅपॅसिटी आहे। ते कस्टमरांना ते तुम्हाला बसवलं जातं। तर पॅकेज 5 राईड आहेत। आता पॅकेज आम्ही 3 प्रकारामध्ये बनवलेलं आहे। 3 प्रकारामध्ये का बनवलेलं आहे? जसं तुमचं राईड मोठे आहेत त्याप्रमाणे इथे पॅकेज तुम्हाला दिले जातं, लहानापासून मोठ्यापर्यंत। जसं पॅकेज लहान आहे लहान राईड मिळणार, जसं पॅकेज मोठे आहे त्यामुळे तुम्हाला मोठे राईड मिळणार। आपलं पहिल्याचं बेसिक पॅकेज आम्ही दिलं जातं छोट्या राईड, म्हणजे मीडियम राईड येतात, त्यामध्ये बेसिक पॅकेज आपण त्याला म्हणू शकतो। ते आहे 800 रुपये, बरोबर आहे। ते 800 रुपये पर पर्सन तुम्हाला 5 राईड आहेत। नॉर्मल डायव्हिंग येतं, स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग पण तुम्हाला नॉर्मल येतं आणि राईड पण थोडेसे नॉर्मल दिले जातात, म्हणून बेसिक पॅकेज आपलं 800 रुपये आहे। त्यामुळे तुम्हाला 5 राईड आहेत आणि स्कुबा डायव्हिंगचा व्हिडिओ शूटिंग आहे हा तुम्हाला इन्क्लूड करून दिला जातो। पॅरासेलिंगचा जो व्हिडिओ शूटिंग असतो तो इंडिव्हिज्युअल तुम्ही काढायचा आहे, म्हणजे तुम्ही गेल्यानंतर दुसरे मॅडम असतात त्यांनी काढायचा, म्हणजे खाली बोट मध्ये बसून असतो, नॉर्मली व्हिडिओ शूटिंग करायचं आहे। वरती शक्यतो कोणीही मोबाईल वापरू नका, तो पाण्याखाली पडला तर तुम्हाला तो पुन्हा भेटणार नाही, म्हणून शक्यतो वरती मोबाईल न्यायचा नाही। जो बोट मध्ये माणूस असतो त्यानेच तो व्हिडिओ शूटिंग करायचं आहे, बरोबर। हे आपले 5 राईडचं पॅकेज झालं, नॉर्मल आहे 800 रुपये। तुम्हाला वाटलं बाबा एक स्कुबा डायव्हिंग मला डीप पाहिजे, प्रॉपर डायव्हिंग, मला 10 ते 12 मिनिटाची डायव्हिंग पाहिजे, व्यवस्थित मला फिरायचं आहे, तर आपलं जे पॅकेज आहे ते 1200 रुपये आहे। त्यामुळे तुम्हाला राईड जे आहे ते नॉर्मल दिले जातात आणि स्कुबा डायव्हिंग डीप दिलं जातं। डीप म्हणजे काय आहे? तुम्हाला जास्त वेळ, 10 ते 12 मिनिटं हा बेसिक टाइम असतो, त्यामध्ये दिलं जातं। प्रॉपरली तुम्हाला कोरलला टेकून खाली नॉर्मल कोरल पकडून तुम्हाला तो व्हिडिओ शूटिंग काढली जाते, म्हणून आपण त्याला डीप वॉटर म्हणतो। ते म्हणून ते पॅकेज थोडंसं 400 रुपयाने वाढवलं आहे, म्हणून ते 1200 रुपये पॅकेज आहे। आता हे बघा, हे 2 पॅकेज आपले नॉर्मल आहेत, 800 रुपये आणि 1200 रुपये। 800 मध्ये नॉर्मल आहे, 1200 मध्ये तुम्हाला डीप दिलं जातं स्कुबा डायव्हिंग। आणि आपल्याकडे एक स्पेशल पॅकेज आहे, त्याचं रेट आहे 1500 रुपये। आता 1500 रुपये का ठेवलेलं आहे? हे जे राईड जे आहेत, आता स्कुबा डायव्हिंग तुमचं 10 ते 15 मिनिटं स्कुबा डायव्हिंग येतं, पॅरासेलिंग तर तुमची एक राऊंड तुमचा मोठा दिला जातो, आणि हे जे जेट स्की, स्लिपिंग बंपर आणि बनाना हे पण तुम्हाला लॉंग दिले जातात। म्हणजे रेग्युलर तुम्ही आता इथे उभे राहून बघितलं तर आपले राईड वगैरे एवढे लहान आहेत, ते तुम्हाला निदर्शनं देतील, पण तुम्ही नंतर जे मोठे पॅकेज घेता त्यामुळे तुम्हाला लॉंग राईड दिले जातात। जेट स्की पण तुम्हाला लांब फिरवली जाते, राऊंड पण तुम्हाला पॅरासेलिंग, स्लिपिंग बंपरचा राऊंड दिला जातो।
लांब बनाना पण जो राऊंड असतो हा पण लांब दिला. म्हणजे मोठ्या राईडचं पॅकेज तुम्ही घेतलं तर आपल्याकडे बेसिक 1500 रुपये आहे. आता प्रत्येक जण आपल्या बजेटनुसार पॅकेज घेतो, पण आम्ही जे अशी पॅकेज बनले त्यामुळे तुमची फसवणूक काय होणार नाही. आहे त्या रेट मध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगितलं जातं आणि आहे त्या रेट पॅकेज मध्ये तुम्हाला दिलं जातं. असं होत नाही की बाबा तुम्हाला काहीतरी पॅकेज सांगायचं आणि उगीच तुम्हाला आणायचं आणि ते काहीतरी तुमची फसवणूक करायचं, असं आपल्याकडे घडत नाही. आहे ते आम्ही सरळ तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. कोणतं पॅकेज घेताय हे तुम्ही सांगायचं आणि त्याप्रमाणे आम्ही पॅकेज प्रोव्हाइड करतो. तुम्ही काय घेताय, कसं घेताय, त्याप्रमाणे आपली सर्व्हिस असते. उगीच त्यामध्ये तुमचा स्कूबा डायव्हिंगचा व्हिडिओ शूटिंग हा कोणतेही पॅकेज घ्या त्यामध्ये तो इन्क्लूड करून देतो. 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शूटिंग असतो. बाकी जर तुम्ही फोटोग्राफी या काय तुमचं करायचं व्हिडिओ शूटिंग ते तुमचा एक मोबाईल कंटिन्यू करायचा आहे. ओके, आता तुम्ही सांगा मला कोणत्या प्रकारचं पॅकेज करायचं, त्याप्रमाणे तुम्हाला मी पॅकेज करून देईन. डन. मला बाकी येतं.
नाही चांगली हे करेल बघ. साईडला वा बोलतो तो. अरे मासेच आहेत, मासे चावणार नाही. और हमारा दूसरा राइडर दीपिका. किंवा ओरडते आवाज इथपर्यंत कसं वाटलं? दीपिका कसं वाटलं? मजा आली? कोणतरी करणार नव्हतं वॉटर स्पोर्ट्स. कसं वाटला? अरे तर इथे आहे ना त्यांचा पूर्ण ॲड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना आहे ना कॉन्टॅक्ट करून सुद्धा बुकिंग करू शकता. आम्ही आधीच बुकिंग करून ठेवलेली, त्याच्यामुळे आम्हाला इथे चांगली सर्व्हिससुद्धा मिळाली.